Hello everyone. My name is Chaitanya Kayande Patil. I'm assistant professor, Bachelor of Vocation in Mass Media, and I'm going to take a few lectures on fundamental rights and fundamental duties. So, welcome. Uh, this session will be bilingual, that is English and Marathi in two languages. So don't worry. फंडामेंटल राईट्स सगळ्यात पहिले फंडामेंटल वर्ड काय आहे राईट्सचं सगळ्यांना माहिती आहे राईट्स म्हणजे हक्क बट फंडामेंटल The word fundamental means basic, foundational, essential, prime, principal, chief, crux, core, crucial, critical म्हणजे प्रत्येक वर्ड सांगतंय की खूप इम्पॉर्टंट आहे, खूप बेसिक आहे. अ, हे नसेल तर मग बाकी काही बाकीचे राइट्स मिळून काही फायदा नाहीये. एकदम चीफ, एकदम कोर प्रिन्सिपल्स किंवा कोर राइट्स आहे. हे सगळे वर्ड्स फंडामेंटल राइट्सला सिम्बॉलिकली सांगतात. दे आर द मोस्ट एसेन्शियल राइट फॉर ओव्हरऑल डेव्हलपमेंट ऑफ एन इंडिव्हिज्युअल. आता ओव्हरऑल डेव्हलपमेंट म्हणजे काय असतं? इंटेलेक्च्युअल असतं. इंटेलेक्च्युअल म्हणजे आपण स्कूलमध्ये जातो, मग ज्युनियर कॉलेज, सीनियर कॉलेज, मग कोणी अकॅडमिशियन बनतं, रिसर्चर बनतं, सायंटिस्ट बनतं. It's not always about academics. It can be growth and development in the field of study, in the field of exploring, in the field of discovering new things. Second comes moral. Moral म्हणजे मॉरल या वर्डचा मीनिंग असतो की बरोबर आणि चूक यातला डिफरन्स जर तुम्हाला कळत असेल तर तुम्ही मॉरली करेक्ट आहात. बट तेवढंच राहून चालत नाही. तुम्हाला ते इम्प्लिमेंट पण करायचं असतं. एक एक्झाम्पल देतो. आपण रोडने ड्राईव्ह करतोय आणि सिग्नल ग्रीन आहे. तो येलो झाला, रेड झाला. आपल्याला माहित आहे की आता थांबायचं आहे. हे माहीत असणं म्हणजे तुम्ही मॉरली करेक्ट आहात. बट ॲक्चुअलमध्ये थांबणं म्हणजे तुम्ही तुम्ही तुमचे मॉरल व्हॅल्यूज जपलेले आहे. पण कधी-कधी आपण सिग्नल ब्रेक करून देतो किंवा आपण अशा घटना बघतो. आणि लास्ट कम्स स्पिरिच्युअल. स्पिरिच्युअल इज नॉट अबाउट रिलिजियस. स्पिरिच्युअल आणि रिलिजनचा काही संबंध नाहीये. स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट चा अर्थ असतो, की तुम्ही दुसऱ्यांबाबत, ॲनिमल्सबाबत, दुसऱ्यांच्या लाईफमध्ये काय चालू आहे, याचा तुम्हाला इम्पॅक्ट पडतो. तुम्ही मटेरियल ज्या गोष्टी असतात, त्यांचा तुमचा काही संबंध नाहीये. तुम्हाला वर्ल्डली पोझिशन्स नाही पाहिजे. ऑल यू केअर इज अदर्स. दॅट इज स्पिरिच्युअल. सो फंडामेंटल राइट्स जर असेल, तर तुमचं इंटेलेक्च्युअल, मॉरल आणि स्पिरिच्युअल ग्रोथ होते. दॅट इज अन ओव्हरऑल डेव्हलपमेंट ऑफ एन इंडिव्हिज्युअल. दे आर गॅरंटीड अँड प्रोटेक्टेड बाय इंडियन कॉन्स्टिट्यूशन. आता हे 2 वर्ड्स आहेत. हे तुम्हाला पॉलिटिकल सायन्समध्ये जेव्हा तुम्ही टेक्स्ट वाचाल, तुम्ही आर्टिकल्स वाचाल, रिसर्च पेपर वाचाल, हे गोष्टी पुन्हा-पुन्हा येईन. गॅरंटीड आणि प्रोटेक्टेड म्हणजे इंडियन कॉन्स्टिट्यूशन तुम्हाला गॅरंटी देतो. आता गॅरंटी म्हणजे काय? जर तुम्हाला कोणती गोष्ट गॅरंटीड असेल, तर ती तुम्हाला नाही मिळाली, तर यू गेट सम कॉम्पेन्सेशन. तसंच इंडियन कॉन्स्टिट्यूशनने सांगितलेलं आहे, की फंडामेंटल राइट्स गॅरंटीड आहे, प्रोटेक्टेड आहे. म्हणजे उद्या येऊन कोणी ते तुमचे राइट्स घेऊन जाऊ शकत नाही आणि घेऊन गेले, यू विल गेट द अप्रोप्रिएट कॉम्पेन्सेशन. दीज आर गिव्हन टू ऑल पर्सन्स विथआउट डिस्क्रिमिनेशन. आपण हे पुढे आर्टिकल्स जेव्हा बघू, त्याच्यात ह्या गोष्टी येणारच आहे. डिस्क्रिमिनेशन होत नाही. आता डिस्क्रिमिनेशन आय विल टेल यू 5 वर्ड्स: रेस, रिलिजन, कास्ट, सेक्स और प्लेस ऑफ बर्थ. म्हणजे या 5 गोष्टींच्या बेसिसवर तुमच्यासोबत डिस्क्रिमिनेशन होऊ शकत नाही. व्हॉट इज रेस? जसं आपण म्हणतो आफ्रिकन रेस, एशियन रेस, युरोपियन रेस. ओके. रिलिजन म्हणजे धर्माच्या बेसिसवर किंवा कास्ट म्हणजे जातच्या बेसिसवर, तुमचं जेंडरच्या बेसिसवर किंवा तुमचा जन्म कुठे झालाय, अर्बन एरियाज, रुरल एरियाज, डेव्हलप कंट्री, डेव्हलपिंग कंट्री, अंडर डेव्हलप कंट्री. तो या बेसिसवर तुमच्यासोबत डिस्क्रिमिनेशन होऊ शकत नाही. दॅट इज फंडामेंटल राइट्स. ही गोष्ट पुन्हा-पुन्हा येणार आहे. आपण आता नेक्स्ट स्लाईड बघू. फंडामेंटल राइट्स कुठे आहेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये? सो जर तुम्हाला जर थोडा आयडिया असेल कॉन्स्टिट्यूशन कशी फ्रेम केलेली आहे, तर त्याच्यात वेगवेगळे पार्ट्स आहेत आणि वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आर्टिकल्स असतात. तो पार्ट 3 जो आहे, त्याच्यामध्ये फंडामेंटल राइट्स आहेत आणि त्याचे आर्टिकल्स आहेत आर्टिकल 12 टू आर्टिकल 35. इथे फंडामेंटल राइट्स प्लेस केलेले आहेत. याचं इन्स्पिरेशन आपल्याला मिळालं आहे यूएसच्या कॉन्स्टिट्यूशनमधून, बिल्स ऑफ राईट.
आता काही लोकं कमेंट करतात, की हे कॉपीड आहे किंवा अ, हे चोरी केले किंवा डायरेक्टली उचललेले आहेत. तर हे सत्य नाहीये. बिकॉज डेमोक्रेसी ही कन्सेप्ट खूप जुनी आहे. म्हणजे इव्हन बिफोर क्राइस्ट म्हणजे आजपासून 2000-2500 वर्षांपूर्वीची कन्सेप्ट्स आहेत. आणि मग जसं-जसं रिव्होल्यूशन्स येत गेले, जसं अमेरिकन रिव्होल्यूशन, फ्रेंच रिव्होल्यूशन, रशियन रिव्होल्यूशन आपल्याला नवीन-नवीन कन्सेप्ट्स मिळत गेले. आता आपण बिल्स ऑफ राईट्सचं सांगायचं झालं, तर हे इंडियाला इंडिपेंडन्स मिळण्याच्या 147 वर्षापूर्वी फ्रेम झाले होते. आता जेव्हा इंडियन कॉन्स्टिट्यूशन लिहिलं जात होतं, तेव्हा ऑलरेडी 150, 200, 500, 1000 वर्षांपूर्वीच्या गोष्टी होतात. आपल्याला फक्त चूज करायचं होतं, की कोणत्या गोष्टी घ्यायच्या आहे, कोणत्या आपल्या सोसायटीला अप्रोप्रिएट बसतील आणि तेच आपल्याला इम्प्लिमेंट करायचे होते. थिंक इट लाइक धिस. तुम्हाला एक बिल्डिंग बनवायची आहे. तुम्ही एक डिझाइन बघितलं. तुम्ही ते इथपासून इन्स्पायर झालेले आहे. पण तुम्ही एक्झॅक्ट कॉपी बनवत नाही. आपण त्याची हाईट वाढवतो, लेंथ वाढवतो, ब्रेथ वाढवतो. त्याचं इंटिरियर, त्याचं एक्सटिरियरवर काम करतो. सेम वेजने आपल्या जे कॉन्स्टिट्यूशनमधल्या गोष्टी आहेत, ते आपण आपल्या सोयीनुसार घेतलेल्या आहेत. सो कोर प्रिन्सिपल्स तेच होते. बिल्डिंग बांधताना कोर प्रिन्सिपल्स काय असतात, की तुम्हाला फाउंडेशन पाहिजे, तुम्हाला कॉलम्स लावायचे आहेत, तुम्हाला स्लॅब टाकायचे आहेत. हे तर कॉमन आहे. सिमिलर मॅनर हे ज्या काही गोष्टी आहेत कॉन्स्टिट्यूशनमधल्या ते सेम आहेत. फक्त आपण आपल्या सोयीनुसार काही गोष्टी घेतलेल्या आहे, जे आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनला किंवा इंडिया ॲज अ होल कंट्रोल किंवा बाइंड करून ठेवतं. ती जी युनिटी आणि इंटिग्रिटीची जी फीलिंग आहे, ते ही कॉन्स्टिट्यूशन बाइंड करतंय. आणि 75 इयर्स झाले इंडिपेंडन्सला आता. अजून पण आपण एक होल आहोत. बाकी आपल्या आजूबाजूला बरेच कंट्री आहे ज्यांनी कॉन्स्टिट्यूशन आणलं, डेमोक्रेसी आणली. ते सक्सेसफुल नव्हतं. त्यांनी अजून नवीन कॉन्स्टिट्यूशन आणलं. बट आपण आहोत. आपण एक ॲज अ होल युनिट आहोत. पार्ट 3 इज नोन ॲज मॅग्ना कार्टा ऑफ इंडिया. आता मॅग्ना कार्टा एक्झॅक्टली कन्सेप्ट काय आहे? तर जर तुमच्याकडे 5th, 6th, 7th स्टँडर्डचे बुक्स असतील तर तुम्हाला ते किंवा जर तुम्हाला हिस्ट्री आवडत असेल तर तुम्हाला लगेच स्ट्राईक होईल. आणि जर तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेसचं प्रिपरेशन करताय, तेव्हा सुद्धा तुम्हाला या गोष्टी येतात. तर मॅग्ना कार्टा एक रिटन डॉक्युमेंट होतं. 1215 मध्ये इंग्लंडचा राजा होता किंग जॉन. त्यांनी विंडसर नावाच्या प्लेसच्या तिकडे घोषणा केली होती, की राजा हा लॉच्या वरती नाहीये. राजा लॉच्या खालीच आहे. लॉ सर्वश्रेष्ठ आहे. हे फर्स्ट टाईम असं काहीतरी घडलं होतं जगामध्ये. सो मॅग्ना कार्टा फंडामेंटल राइट्सला मॅग्ना कार्टा म्हणतात, की स्टेट आता स्टेटची पण संकल्पना पॉलिटिकल सायन्समध्ये आहे. स्टेट कॅन बी आपण हे बघणारच आहोत पुढच्या 2nd किंवा 3rd लेक्चरमध्ये. स्टेट कॅन बी युनियन गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकार किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा राज्य सरकार, जिल्हा अधिकारी, इव्हन ग्रामपंचायत, एनी ऑथॉरिटी किंवा एक एक व्यक्ती, एक संस्था जी तुम एक असा लॉ काढून किंवा एक ऑर्डर पास करून तुमच्यावर डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कंट्रोल करते. दॅट इज स्टेट. याचं एक उदाहरण देतो मी. सध्या नाशिकमध्ये जर तुमच्याकडे हेल्मेट नसेल, तर तुम्हाला पेट्रोल देत नाहीये. ही ऑर्डर कुठून आली? कोणीतरी पास केली असणार. चेक करा तुम्ही. ही तुमची असाइनमेंट म्हणून समजा. केंद्र सरकारचा नियम आहे, की राज्य सरकारचा आहे, की डिस्ट्रिक्ट कलेक्टरचा आहे, की कमिशनर ऑफ पोलिसने केलेलं आहे. जस्ट गो अँड चेक इट. सो एनी पर्सन ऑर एनी ऑथॉरिटी हू passes an act or an order and it directly or indirectly influences you. सो पार्ट 3 जे आहे फंडामेंटल राइट्स दॅट इज कॉल्ड एज मॅग्ना कार्टा ऑफ इंडिया. याच्यामध्ये खूप लाँग आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह लिस्ट आहे. म्हणजे खूप डिटेल्ड लिस्ट आहे फंडामेंटल राइट्सची. इतकं काय की जगामध्ये कोणत्याही कॉन्स्टिट्यूशनमध्ये इतकं डिटेल दिलेलं नाहीये, जितकं आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपले फंडामेंटल राइट्स दिलेले आहेत. दे आर जस्टिसिएबल. आता हा अजून एक वर्ड पुन्हा येईल, जस्टिसिएबल. जस्टिसिएबल म्हणजे जर ती गोष्ट पूर्ण झाली नाही किंवा जर ती गोष्ट तुम्हाला मिळाली नाही, तर तुम्ही कोर्टात जाऊ शकतात. तर फंडामेंटल राइट्स जे आपले आहेत ते जस्टिसिएबल आहे. हा पार्ट 3 आहे. पार्ट 4 मध्ये डी असतं, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी, बट दे आर नॉन जस्टिसिएबल. आपले जे कॉन्स्टिट्यूशन फ्रेमर्स जे होते, आपले जे फोर फादर्स त्यांनी एफ-आर म्हणजे फंडामेंटल राइट्सला जस्टिसिएबल ठेवलं, डी-पी-एस-पीला जस्टिसिएबल ठेवलं नाही. डी-पी-एस-पी एक गाईडिंग प्रिन्सिपल होता, एक व्हिजन होता, की जे पण गव्हर्नमेंट येईल म्हणजे फ्रीडम नंतर आता आपल्याला इंडिपेंडन्स मिळालेला आहे. फ्रीडम फायटर्सने आपल्याला इंडिपेंडन्स मिळवून दिला. आता आफ्टर फ्यू इयर्स, आफ्टर फ्यू डिकेड्स जे पण लोकं असतील त्यांना
गायडिंग प्रिन्सिपल पाहिजे, की या गोष्टी करा. ह्या गोष्टी कराल तर इंडिया लवकर डेव्हलप होईल, पॉवर होईल, सुपर पॉवर होईल, असं त्यांचं ते व्हिजन होतं. सो ते स्टेटसाठी आहे, पण ते नॉन जस्टिसिएबल आहे. म्हणजे जर ती स्टेटनी पूर्ण नाही केलं, स्टेट म्हणजे अगेन केंद्र सरकार, राज्य सरकार त्यांनी जर पूर्ण नाही केलं, तर तुम्ही कोर्टात त्यांच्या अगेन्स्ट जाऊ शकत नाही. बट एफ-आर डेफिनेटली जाऊ शकतात. नेक्स्ट, इम्पोर्टन्स ऑफ फंडामेंटल राइट्स. तर फंडामेंटल राइट्सचा इम्पोर्टन्स काय आहे? आता हे थोड्या कोर कन्सेप्ट्स आहेत. एकदम नीट समजून घ्या. ही स्लाईड पुन्हा-पुन्हा बघा. टू प्रमोट आयडिया ऑफ पॉलिटिकल डेमोक्रेसी अँड प्लुरलिझम. पॉलिटिकल डेमोक्रेसी आपलं जे प्रिॲम्बल आहे कॉन्स्टिट्यूशनचं, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये पण असतं आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये पण आहेत. तुम्ही लहानपणापासून ते प्रिॲम्बल बघतात, पण तुम्ही कधी डीपमध्ये समजून नाही घेतलं. ते फक्त हेवी वर्ड्स नाहीये. प्रत्येक वर्ड एकदम काळजीपूर्वक टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये एक आहे जस्टिस, पॉलिटिकल, इकॉनॉमिक, सोशल. सोशल, इकॉनॉमिक, पॉलिटिकल असे वर्ड्स आहेत ते. यूएसमध्ये पण यूएसच्या प्रिॲम्बलमध्ये पण आहे, इंडियन प्रिॲम्बलमध्ये पण आहे. त्याचा सिक्वेन्स बघा. कोणता वर्ड पहिले, कोणता वर्ड नंतर आहे. त्याच्यानंतर पॉलिटिकल डेमोक्रेसी हा कन्सेप्ट आहे. म्हणजे राइट टू व्होट, राइट टू स्टँड फॉर द इलेक्शन्स. ओके, असे बरेच पॉलिटिकल पॉलिटिकल फ्रीडम्स आहेत किंवा ते तुम्ही यूज केले तर तुमचं ॲज अन इंडिव्हिज्युअल आणि सोसायटीचा ॲज अ होल ग्रोथ होते, डेव्हलपमेंट होते. आणि नेक्स्ट वर्ड इज प्लुरलिझम. प्लुरलिझम ही कन्सेप्ट अशी आहे, की वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे लोकं जेव्हा एकत्र येतात, तेव्हा समाजाचा विकास होतो. याच्या एक्झॅक्ट अपोझिट म्हणजे ही जी फिलॉसॉफी आहे ती इंडियामध्ये, यूएसमध्ये बघायला मिळते. म्हणून आपले हे जे देश आहेत, हे डेव्हलप्ड आहे. यूएसमध्ये जर तुमचे टॅलेंट असेल तर तुम्हाला लगेच तिथे त्यांचा व्हिसा मिळतो. तुम्ही तिथे जॉब करायला स्टार्ट करू शकतात. बट काही कंट्रीजमध्ये असं आहे की नाही, स्पेसिफिक जातीचे, स्पेसिफिक धर्माचेच लोकं पाहिजे, स्पेसिफिक एथनिसिटीचेच लोकं पाहिजे. तर मग त्यांचं डेव्हलपमेंट होतं, बट ते लोकं खुश राहत नाही किंवा ते ॲज अ सोसायटी ॲक्टिव्ह नसतात. ॲज कंपेअर टू अदर कंट्रीज जिथे प्लुरलिझम कन्सेप्ट आहे. सेकंड, टू प्रिव्हेंट ऑथॉरिटेरियन अँड टिरॅनिकल रूल इन द कंट्री. ऑथॉरिटेरियन म्हणजे ऑथॉरिटेरियन जर असं कधी आलं तर लाइक हिटलर डोक्यात आणा. ऑथॉरिटेरियन, हिटलर, हुकुमशाही म्हणजे एक व्यक्ती जो देशावर कंट्रोल करतो, रूल करतो. आता तुम्हाला तुमचा एक थॉट आला असेल, की यूएसमध्ये पण तर असंच आहे. नो, यूएसमध्ये जो प्रेसिडेंट आहे त्याच्यावर खूप चेक्स अँड बॅलन्सेसची कन्सेप्ट आहे. इंडियामध्ये पण चेक्स अँड बॅलन्सेस आहेत. म्हणजे एक्झिक्युटिव्ह म्हणजे प्राईम मिनिस्टर, त्याचे कॅबिनेट, प्रेसिडेंट हे जेव्हा काही रूल्स बनवतात, काही बिल पास करतात, हे झालं एक्झिक्युटिव्ह. पण एक्झिक्युटिव्हवर बॅलन्स कोण ठेवतं तर लेजिस्लेचर म्हणजे आपण जे खासदार निवडून देतो किंवा राज्यामध्ये जे आमदार निवडून देतो, हे एक्झिक्युटिव्हवर चेक्स आणि बॅलन्सेसचं काम करतात. या दोघांवर ज्युडिशरी काम करते. जर तुम्ही कोणताही लॉ, आर्बिट्ररी लॉ, काही पण लॉ पास केला, ज्याचा कॉन्स्टिट्यूशन व्हॅल्यूजमध्ये बसत नाही, तर ज्युडिशरी त्याला स्क्रॅप करू शकते, काढू शकते, रिमूव्ह करू शकते. आणि या सगळ्यांवर मीडिया कंट्रोल ठेवते. मीडियाच्या थ्रू आपण कंट्रोल ठेवतो. म्हणजे ही अशी सिस्टम आहे चेक्स अँड बॅलन्सेसची डेमोक्रेसीमध्ये. तर त्याच्यामध्ये ऑथॉरिटेरियन किंवा टिरॅनिकल रूलचा स्कोप नसतो. किंवा जर असं काही होत असेल, तर कोणी ना कोणी व्यक्ती किंवा एक संस्था वरती त्यांनी सांगते, की नाही तुमचं चुकतंय. लेजिस्लेचरचं चुकतंय, एक्झिक्युटिव्हचं चुकतंय, ज्युडिशरीचं चुकतंय, मीडियाचं चुकतं आहे. थर्ड, टू प्रोटेक्ट द लिबर्टीज अँड फ्रीडम्स ऑफ द पीपल अगेन्स्ट ॲक्शन ऑफ द स्टेट. म्हणजे लिबर्टी म्हणजे तुमची फ्री विल किंवा तुम्हाला काही गोष्ट करायची आहे, काही गोष्टी नाही करायच्या आहे, हे तुम्ही कंट्रोल करणार. जर स्टेट तुमच्या रोजच्या दैनंदिन दिवसात इंटरफिअर करत असेल, तर तुमचं फंडामेंटल राइट्सचं उल्लंघन आहे. आणि त्या केसमध्ये मग तुम्ही ज्युडिशरीकडे अप्रोच करू शकतात आणि सांगू शकतात, की ही जी ऑथॉरिटी आहे, हे जे स्टेट आहे, अगेन इथे स्टेट म्हणजे राज्य नाही. स्टेट म्हणजे जे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं, अशी कोणतीही एजन्सी, असं कोणतीही ऑथॉरिटी, एक व्यक्ती जी तुमच्यावर डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली रूल करते, दॅट इज स्टेट. जी तुमच्या बिहाफवर काही लॉज बनवते. तर स्टेटला अधिकार नाही आहे. हां, काही रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स असतात. ते आपण बघणार आहोत पुढे, की तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच आहे, बट अनलिमिटेड फ्रीडम ऑफ स्पीच नाहीये. गव्हर्नमेंटला वाटलं, की तुमच्या फ्रीडम ऑफ स्पीचमुळे समाजामध्ये दंगली होऊ शकतात किंवा समाजाचं नुकसान होऊ शकतो. तर त्या केसमध्ये ते तुम्हाला
डिटेन करू शकतात. त्याचे पण वेगवेगळे टर्म्स आहेत, क्लॉजेस आहेत. बट येस, तुमचं इन जनरल आपण कन्सेप्ट्स समजून घेऊ. त्या केसमध्ये तुमची लिबर्टी आणि फ्रीडम स्टेट नाही घेऊ शकत. दे लिमिट द टिरॅनी ऑफ द एक्झिक्युटिव्ह, आर्बिट्ररी लॉज ऑफ लेजिस्लेचर. मी हेच तुम्हाला सांगितलं. एक्झिक्युटिव्हकडे सगळ्यात जास्त पॉवर असते. एक्झिक्युटिव्ह म्हणजे प्राईम मिनिस्टर आणि हिज कॅबिनेट सेंटरला, चीफ मिनिस्टर आणि हिज कॅबिनेट स्टेटमध्ये. इव्हन प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट हे सगळे त्याचे पार्ट असतात. गव्हर्नर, ओके. सो एक्झिक्युटिव्हची टिरॅनी लिमिट करतं आणि लेजिस्लेचरला कोणते पण आर्बिट्ररी लॉज पास नाही करू देत. असं होतं की सोसायटी एका स्पेसिफिक वेळेनंतर डेव्हलप होत जाते, मॅच्युअर होत जाते. त्या केसमध्ये तेव्हाचे जे लॉज असतात ते नंतर पुढे जाऊन स्क्रॅप होतात. अ, एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर पहिले महिलांना त्यांच्या वडिलांच्या जी प्रॉपर्टी असायची त्याच्यामध्ये त्याचा हिस्सा नव्हता मिळत. जर त्यांनी फ्री विल बनवली असेल आणि विलमध्ये असं उल्लेख केला असेल तर होतं. तर ते चॅलेंजेबल नव्हतं. हे 1940s-50s ची गोष्ट आहे आणि आफ्टर ऑलमोस्ट 40-50 इयर्स म्हणजे जेव्हा सोसायटी मॅच्युअर झाली, तो क्लॉज काढून टाकला. आता जरी वडिलांनी जरी जमिनीमध्ये किंवा प्रॉपर्टीमध्ये त्याचा शेअर दिला नसेल, तरी ते घेऊ शकतात. ते कोर्टात जाऊन सांगू शकतात, की इथं समान वाटप करा. तो असं असतं एका स्पेसिफिक टाईमनंतर त्याची ग्रोथ होत राहते. सॉरी, स्पेसिफिक टाईमनंतर ते जे ॲक्ट्स असतात, ॲक्ट्समध्ये चेंजेस होतात. तुम्हाला अमेंडमेंट शब्द माहीत असेल. अमेंडमेंट टू द कॉन्स्टिट्यूशन म्हणजे आपलं जे कॉन्स्टिट्यूशन 1946-47 मध्ये जे फ्रेम झालं होतं आणि सॉरी 50s मध्ये जे एनॅक्ट झालं होतं, तेच सध्या नाहीये. त्याच्यात बरेच चेंजेस झालेले आहे. आत्ताच एक रिसेंटली त्याच्यामध्ये अमेंडमेंट आणली होती. 100 पेक्षा जास्त वेळा त्याला अमेंड केलेलं आहे. सो कोणकोणते अमेंडमेंट्स आहेत, कोणकोणते इम्पोर्टंट अमेंडमेंट्स आहेत तुम्हाला माहीत पाहिजे. हे सिव्हिल सर्व्हिसेस आणि पॉलिटिकल सायन्स दोघांच्या दृष्टीने इम्पोर्टंट आहे. टू लिमिट मेजॉरिटेरियनिझम अँड टू प्रिव्हेंट अमॉरल मेजॉरिटी. म्हणजे मेजॉरिटेरियनिझम एक असतं मेजॉरिटी, एक असतं मायनॉरिटी. मेजॉरिटी म्हणजे सपोज एक रूम आहे आणि 100 लोकं आहेत. 51 पेक्षा जास्त लोकांचं एक मत असेल आणि 49चं एक मत असेल, तर 51 लोकं मेजॉरिटी झाले, 49 मायनॉरिटी झाले. आता ही एक सिंपल कन्सेप्ट होती. आता तुम्ही इंडिया लेव्हलला विचार करा. मेजॉरिटी सपोज जे लोकं खूप वेल्दी आहेत त्यांची असेल, त्यांचा काहीतरी वाटा असेल, ते सांगतील तसं गव्हर्नमेंटला करावं लागत असेल, तर त्यांनी मायनॉरिटी जी आहेत, म्हणजे जे लोअर मिडल क्लासचे लोकं आहेत किंवा बिलो पॉवर्टी लाईनचे लोकं आहेत, त्यांच्यावर अन्याय होऊ शकतो. किंवा तुम्ही रिलिजियस वेनी पण बघा. सपोज एक धर्माचे लोकं जास्त आहे आणि बाकी धर्माचे लोकं कमी आहेत. तर मग तो जो धर्म आहे, तो मेजॉरिटेरियनिझम सारखा वागतो. म्हणजे तो सांगेल तशाच गोष्टी होतात. आपल्याला लिमिट करायचं असेल तर फंडामेंटल राइट्सची खूप जास्त गरज आहे. आणि मेजॉरिटी असेल तर असं काही गरजेचं नाहीये, की तो व्यक्ती किंवा तो जो समूह आहे, तो बरोबरच असेल. ते जेव्हा एका व्यक्तीला पॉवर मिळते, तो त्याचा गैरफायदा करतो किंवा होतोच. असं बरेच फिलॉसॉफरने सांगितलेलं आहे. तर मेजॉरिटी ही मॉरल असेलच असं नाही, अमॉरल होते. ही अशी कन्सेप्ट आहे. सो हे सगळं फंडामेंटल राइट्समुळे कव्हर होऊन जातं किंवा त्याला एक लिमिटेशन मिळतो. नेक्स्ट. जेव्हा इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं फ्रेमिंग चालू होतं, म्हणजे आपल्याला माहीत होतं, की आता इंडिपेंडन्स मिळणारच आहे. 1945-46 मध्ये ते ऑलमोस्ट कळालं होतं आता मिळणार आहे. तर वेगवेगळे कमिटीज फॉर्म झाले होते आणि तेव्हा एक कॉन्स्टिट्यूएंट असेंब्ली होती. त्या कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीच्या लोकांना वेगवेगळ्या कमिटीजमध्ये टाकलं होतं. त्या पूर्ण कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीसाठी जे कॉन्स्टिट्यूशनल ॲडवायझर होते, सर बी.एन. राव, त्यांनी पार्ट 3 आणि पार्ट 4 बद्दल काहीतरी सांगितलेलं आहे. फंडामेंटल राइट्स आणि डी-पी-एस-पी बद्दल. There are certain rights which require positive action by the state and which can be guaranteed only so far as such action is practicable. आता हे थोडी लॉची लँग्वेज आहे म्हणून थोडं बाउन्स जाऊ शकतं किंवा तुम्हाला वाटेल ह्याच्यात काही चुका आहेत किंवा हे वर्ड्स खूप टफ आहे. बट ही लॉची लँग्वेज असते. while others merely require that the state shall abstain from prejudicial action. याचा अर्थ काय? 2 शब्द आहे, 2 कन्सेप्ट आहे. एक आहे पॉझिटिव्ह ॲक्शन, एक आहे निगेटिव्ह ॲक्शन. पॉझिटिव्ह ॲक्शन कोणासाठी असते? स्टेटसाठी पण आहे आणि एका इंडिव्हिज्युअलसाठी पण आहे. म्हणजे की तुम्ही या गोष्टी करा.
तुम्हाला या गोष्टी करायला अलाउड आहे. आणि निगेटिव्ह ॲक्शन्स म्हणजे तुम्ही या गोष्टी करू नका. तुम्ही डिस्क्रिमिनेशन करू नका. हे निगेटिव्ह ॲक्शन आहे. हे निगेटिव्ह सेन्समध्ये आहे. हे स्टेटसाठी असतं, की तुम्ही कोणाला त्यांच्या जन्माचं ठिकाण, त्यांच्या सेक्स, त्यांचं रेस, त्यांचं रिलिजन याच्यावर तुम्ही बायस करू नका. आणि काही पॉझिटिव्ह ॲक्शन तुम्ही या गोष्टी करा. तुम्ही सगळ्यांना समान न्याय द्या. राइट टू इक्वालिटी. तुम्ही सगळ्यांना इक्वल अपॉर्च्युनिटी द्या. तुम्ही सपोज सगळ्यांना त्यांचं त्यांचं जे फ्रीडम ऑफ रिलिजन आहे ते द्या. त्यांना जिथे जॉब करायचं तिथे करू द्या. त्यांना जिकडे स्थायिक व्हायचं तिथे त्यांना होऊ द्या. सो काही पॉझिटिव्ह ॲक्शन्स असतात, काही निगेटिव्ह ॲक्शन्स असतात. तर हे परत रीड करा. There are certain rights which require positive action by the state and which can be guaranteed only so far as such action is practicable. म्हणजे स्टेटला ते गोष्टी कराव्या लागेल इन प्रॅक्टिस. while other merely require that the state shall abstain from pre-judicial action. म्हणजे काही गोष्टी स्टेटनी करायलाच पाहिजे आणि काही गोष्टी त्यांनी करू नये. It is obvious that rights of the first type are not normally either capable or suitable for enforcement by legal action. म्हणजे BN राव सर असे म्हणताय, की जे पॉझिटिव्ह ॲक्शन्स आहेत, ते ज्युडिशियल किंवा लीगल ॲक्शनने करणं योग्य नाहीये. व्हाईल दोज ऑफ द सेकंड टाइप मे बी एन्फोर्स्ड. म्हणजे जे सेकंड राइट्स आहेत, सपोज स्टेट बायस करत असेल किंवा स्टेट कोणामध्ये भेदभाव करत असेल, तर मग कोर्ट इंटरफिअर करणं ओके आहे. बट कोर्टाने सांगणं, स्टेट तुम्ही हे करा, स्टेट तुम्ही ते करा, हे योग्य नाहीये. बट गरज पडली तर होतं. आता हे त्यांनी 1946-47 मध्ये 50s मध्ये सांगितलेली ही गोष्ट आहे. बट ओव्हर द इयर्स ज्युडिशरी सुद्धा डेव्हलप झाली आहे. त्यांना कळले त्यांची पॉवर काय आहे. आता ज्युडिशियल ओव्हररीच नावाची कन्सेप्ट आहे. जस्ट गो थ्रू इट. हे ज्युडिशियल ओव्हररीच काय असतं? कधी-कधी कोर्टाची जी पॉवर आहे ती एक्सीड करतात. ते पार्लिमेंटपेक्षा सुप्रीम होण्याचा प्रयत्न करतात. या देशामध्ये पार्लिमेंट सगळ्यात सुप्रीम आहे. बट ज्युडिशरी पार्लिमेंटला पण ओव्हरटेक करण्याचा कधी-कधी प्रयत्न करते. मग पार्लिमेंट एक लॉ काढून ज्युडिशरीच्या त्या डिसिजनला स्टॉप करू शकतं. सो त्यांनी हेच सांगितलं. आता बघा त्यांनी 1940s-50s मध्ये सांगितलेली गोष्ट आहे आणि ती आजही ती व्हॅलिड आहे. विजनरी लोकं होते कॉन्स्टिट्यूशन फ्रेमर्स. आता आपण एवढं सगळं डिस्कशन केलं फंडामेंटल राइट्स बद्दल. ॲक्चुअल फंडामेंटल राइट्स कोणकोणते आहेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये ते बघू आपण. टॉप टू बॉटम क्लॉकवाईज. राइट टू इक्वालिटी आर्टिकल 14 to 18. राइट टू फ्रीडम 19 to 22. राइट अगेन्स्ट एक्सप्लॉयशन 2 आहे 23-24. राइट टू फ्रीडम ऑफ रिलिजन आर्टिकल 25 to 28. कल्चरल अँड एज्युकेशन राइट्स 29-30 आणि राइट्स टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज. आपण हे आता सबसिक्वेंट लेक्चर्समध्ये बघणारच आहोत. सो जस्ट तुम्ही पण एकदा गो थ्रू करा. नेटवर चेक करा किंवा जर तुमच्याकडे टेक्स्टबुक्स असतील हे सगळे लिहून ठेवा. खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला ॲज अन इंडिव्हिज्युअल तुमचं जे सोसायटीमधलं रोल आहे त्याच्यासाठी. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण आता हे नेक्स्ट लेक्चर्समध्ये बघू. सो थँक यू.